का पसंद आहे बघा एवढंच पाणी आहे एवढं कुठे लक्ष कमी आहे ते बसून आम्ही मातीमध्ये मुळे काढतोय शिंपले काढतोय शेतीमध्ये मी आज आलो आहे तारकर्लीच्या खाडीमध्ये समोर मागच्या साईडला दिसतो का तारकर्ली समोरचं बेट आहे मँग्रो आहे झाड आहे काढण्यासाठी शिंपले काढण्यासाठी तर मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मुळे कसे हाताने त्याला जसं आपण पीठ मळतो तसं मातीमध्ये कालवलं जातं माती आणि त्याच्यामध्ये मुळे सापडतात त्याची एक शिप्पी पण करू शकता किंवा मांस काढून पण ह्याचं एकदम जसं आपण मटण वगैरे करतो भाजलेलं वाटण असं मस्त एकदम चांगलं होतं टेस्ट पण मस्त असते हे लाळीमुळे आहेत तर मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा तुम्हाला आवडल्यास नक्की मरी लाईक किंवा माझ्या यूट्यूब चॅनल नक्की लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका मुळे किती वेळ झाला अजून मुळे शोधते शिंपले शोधते भेटले तुला अरे वा भरपूर वेळाने भेटलाय मुळे काढायला नाही आली भेटत नाही मला पण कसे नाही भेटत शोधले तर भेटतील मित्रांनो हे आहे समोरच तारकर्लीच्या समोरची बेट आहे मँग्रोची त्याच्यानंतर काय कॅजुरीना म्हणजे सुरूची झाड आहेत इकडे सगळे लोक काढतायत शिंपले जमा करतायत प्रत्येक जण आपापल्या परीने शिंपले जमा करतायत तर हे आहे समोर दिसतंय ते फॉक्स आयलंड आहे इकडे कॅजुरीनाचं म्हणजे सुरूची झाडं आहेत हे बघा भरपूर निसर्गात आता 4-5 वर्षामध्ये हे बेट तयार झालेलं आहे हे आपल्याला समोर दिसते मोठी ड्रेजर मशीन आहे मेरीटाईम बोर्डाची म्हणजे गाळ काढण्यासाठी वापर करतात 8 ते 10 वर्षात ती बंद आहे ते तर मला पायाला माझ्या बघा शिंपला भेटलाय दिसतोय बघा पांढरा पाण्यामध्ये दिसतोय आता असे शिंपले वाळूमध्ये असतात ते आम्ही बाहेर काढतो पायाने किंवा हाताने शोधून तर मित्रांनो कसे व्हिडिओ मुळे शिंपले कसे काढले जातात हे बघा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा तुम्हाला आवडल्यास माझ्या मरीन लाईफ या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब आणि अजून कोणी शेअर करा आणि ज्याने अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल व्ह्यूअर भरपूर आहेत पण सबस्क्राईब काही काही लोक करत नाहीत प्लीज माझी त्यांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही नक्की माझ्या मरीन लाईफ या यूट्यूब चॅनलला लाईक करा आपला एक सहकारी म्हणून तुमच्या कुटुंबातील सदस्य म्हणून तुम्ही मला लाईक करा शेअर करा माझ्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलला आणि सबस्क्राईब करा तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की बघा भूमीला पण भेटले तिथे शिंपले भरपूर भेटले अरे अच्छा तर मित्रांनो आता मी तुम्हाला शिंपला दाखवलेला तो शिंपला परत समुद्र हा पाण्यामध्ये खाली गेलाय बघा इथे बघा हा पांढरा शिंपला आहे तो हळूहळू कसा परत पाण्यामध्ये जाणार आहे वाळूमध्ये जाणार आहे ते बघा मोबाईल असल्यामुळे मी पाण्यामध्ये आतमध्ये सोडू शकत नाही शिंपला तो खाली जातोय टर्न केलाय शिंपल्याने आणि आता शिंपला खाली जातोय बघा वाळूमध्ये
पहिला तो आडवा होता, तो पूर्णतः स्टँड अप झाला आहे आणि तो वाळूमध्ये चालला आहे. पाणी हलतंय त्यामुळे आपल्याला थोडंसं क्लीन असं दिसत नाही, पण तुम्ही बऱ्यापैकी आपल्याला हा मुळा दिसतोय, शिंपला दिसतोय. तो क्रॉल करत खाली गेलाय, वाळूमध्ये गडू पतोय. तो बघा तो बघा थोडा छोटा छोटा हे दिसतोय, थोडासा व्हाईट दिसतोय. तो गेला आतमध्ये पूर्ण. तर भरपूर गावकरी मंडळी आले आहेत शिंपले काढायला. तर माझी एकच विनंती आहे सर्वांना की माझ्या व्हिडिओला व्ह्यूवर्स भरपूर होतात पण सबस्क्राईब तेवढे वाढत नाहीत. तर ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल प्लीज त्यांना मी माझी विनंती आहे की माझ्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. त्याच्यामुळे मला अजून प्रेरणा मिळू शकते आणि मी तुमच्यासाठी अजून नवनवीन व्हिडिओ म्हणजे मरीन लाईफ समुद्री जीवन शैली कशी असते हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि माझ्या मरीन लाईफ या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.